न्यूड हा सिनेमा येत्या 27 एप्रिलला प्रदर्शित होतोय आणि या सिनेमाच्या निमित्तानं न्यूड या सिनेमाची टीम माझ्यासोबत आहे. दिग्दर्शक रवी जाधव, कल्याणी मुळे आणि छाया कदम, तुम्हा तिघांचंही मनापासून स्वागत आहे झी 24 तासमध्ये. न्यूड 27 एप्रिलला अखेर प्रदर्शित होतोय. कल्याणी, या प्रोसेसमध्ये तू सुरुवातीपासून आहेस आत्तापर्यंत, पण मला अगदी सुरुवातीची ती प्रतिक्रिया जाणून घ्यायची तुझ्याकडून ॲज अन ॲक्ट्रेस, की जेव्हा रवीने तुला सांगितलं की तुला न्यूड हा सिनेमा करायचा आहे, तर सगळ्यात आधी तर सिनेमाचं नाव आणि तो विषय, म्हणजे कशी रिॲक्शन? अगदी सुरुवातीला ज्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा एक रफ गोष्ट कळली होती, त्याच्यामुळे गोष्ट ऐकल्यानंतर तर खूपच एक्साइटमेंट वाटली. म्हणजे प्रत्येक नटाला एक असं काहीतरी काम ची वाट आपण बघत असतो की काहीतरी करायला मिळणार आणि काहीतरी मस्त करायला मिळेल, आपल्या भाग्यात काहीतरी एखादं रोल असेल. सो डेफिनेटली आय फेल्ट लकी. आणि निवडच नाव असणार आहे आणि ह्या सगळं कळल्यानंतर तर आणखीनच मजा वाटली की हे काहीतरी बदलणार आहे, हे काहीतरी एक पाथ ब्रेकिंग फिल्म ही असणार आहे. आणि प्लस सरांचं नाव त्याच्याबरोबर जोडलेलं आहे, झी स्टुडिओ आहे. सो ओव्हरऑल इट्स लाईक ब्लेस्ड एक्सपिरियन्स होता. आणि छाया, तुझी एक ऑनेस्ट रिॲक्शन त्यावेळेला काय होती? 2-3 वर्षापूर्वी इफीला पोस्टर लॉन्च झालं होतं आणि मी तेव्हा फेसबुकला बघितलं होतं आणि मला असं झालं होतं, अरे यार अशा सिनेमामध्ये मला का नाही विचारलं यार, मला करायला भारी आवडलं असतं असं मला वाटून गेलं होतं. कारण मला काहीच माहिती नव्हतं, मला वाटलं फिल्म शूट झाली असेल असं वाटून गेलं होतं. आणि काही दिवसाने रवीचा फोन आला की अरे मी रवी बोलतो आणि मी एक मराठी सिनेमा करतो आहे, त्याचं नाव निवड आहे, तर तुला काम करायला आवडेल का? तर म्हटलं ऐ असं होतं ते. तर भारी वाटलं होतं, एक तर नावापासूनच एवढा वेगळेपणा होता सिनेमात आणि मग त्याची कथा आणि मग रवी जाधव करणार आहे आणि मग अमलेंदू DOP आहे, हे सगळं असं ऐकल्यानंतर मग मी स्वतःला भाग्यवान समजायला लागले की अरे मी या सिनेमाचा भागच. कुठं कुठं फिरवशील का नजरचा भुंगा, तुझ्या नजरचा भुंगा उडत या वटा मधून आत्म्याचा भुगा, तुझ्या आत्म्याचा भुगा नजराला नजर रोखून पाहू दे जीवो तुन, नजराला नजर रोखून पाहू दे जीवो तुन, अत्तराचा भाव लावी चमड्याचा तुन, अत्तराचा भाव लावी चमड्याचा तुन. रवी, तू तर JJचा स्टुडंट आहेस, त्यामुळे तुझ्यासाठी हे विषय नवीन नाही आहेत आणि तुझा एक वेगळा ॲप्रोच आहे या संपूर्ण गोष्टींकडे. पण जेव्हा तू ठरवलंस की मला या विषयावर सिनेमा करायचा आणि या सिनेमाचं नाव निवड असणार आहे, तर तेव्हा तुझा ॲप्रोच कसा होता? म्हणजे त्यावेळेला तू समाजाविषयी कवा प्रेमानंतर काय होणार असा काही विचार केलेला असता? नाही, मला ज्यावेळी ॲक्च्युली खूप वर्ष लागली या सिनेमा कव्याला, कारण कॉलेजपासून मनामध्ये कल्पना होती की या विषयावरून सिनेमा कवीया, पण इतकी वर्ष लागली कारण आपण ते असं ना की याच्यानंतर अजून कधी कवी अजून कधी कवी, शेवटी एक वेळ येतो की आता आपण हा सिनेमा कवीया, कारण सिनेमा करणं सोपं नव्हतं. म्हणजे कथा पटकथापासून त्याची संपूर्ण ट्रीटमेंट या सिनेमाची ते लोकांपर्यंत आणण्याची प्रोसेस इतकी सोपी नव्हती, मला माहिती होतं. मला हे माहिती होतं की काही प्रकारची कॉन्ट्रोवर्सी होऊ शकते कदाचित त्या सिनेमामध्ये, या सगळ्या गोष्टी मला माहिती होत्या की होऊ शकतं, कारण इतकं सोपं नाही आहे की हा सिनेमा करणं. म्हणजे मला त्या विषयाआधी लिहिणं पण कठीण आहे, या विषयाची चित्र काढणंसुद्धा पटकन लोकांसमोर येत नाहीत, त्याच्यावर सिनेमा करणं जो म्हणजे कॉमन लोकांपर्यंत पोचवणं तो सिनेमा करून हे सोपं नव्हतं. त्यामुळे एक प्रत्येक स्टेपवरती एक प्रिकॉशन्स घ्यावी लागली, प्रत्येक स्टेपवरती स्वतःच्या मनाला समजवायला लागलं की हा सिनेमा आपल्या लोकांना दाखवायचा आहे, हा सर्वात मूळ उद्देश या सिनेमाचा आहे. हा सिनेमा करून आपल्या घरी ठेवायचा नाही आहे, हा सिनेमा आपल्या लोकांपर्यंत पोचवायचा आहे. त्यामुळे हा फाईन आर्ट आणि कमर्शियल आर्टचा एक मिक्सचर असा सिनेमा आहे. म्हणजे बेसिकली हा सिनेमा एक वेगळा विषय लोकांसमोर मांडतो, पण तो वेगळा विषय अतिशय सोपा करून तुझ्यासमोर मांडतो, ज्यायोगे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली ती जी चार भिंत असते कॉलेजच्या आतमध्ये काय घडतं एक्झॅक्टली. आणि अल्टिमेटली स्टोरी ऑफ मदर, एका आईची गोष्ट आहे, आई मुलासाठी काय करू शकते, वेगळ्या पद्धतीने आई धाडस करते, त्यातलं हे एक धाडस आहे. त्यामुळे मला वाटतं ही फिल्म सगळ्या फॅमिलीसाठी आहे, आणि तीच ह्यातली गंमत आहे की न्यून नावाचा सिनेमा तुम्ही ज्या संपूर्ण फॅमिलीने बघा म्हणून करता, तीच या सिनेमाची गंमत आहे.
आणि कल्याणी, म्हणजे तुला न्यूड मॉडेलिंग काय असतं याची काही कल्पना होती का आधीपासून? आणि जेव्हा सिनेमा करायचा त्यासाठी काही सेशन्स असे झाले का की तुम्हाला स्वतःला तिकडे घेऊन जाण्यात आलं? हो, म्हणजे न्यूड मॉडेलिंग होतं हे माहिती होतं, पण कधी कन्फ्रंट केलं नव्हतं, स्वतः तिथे जाऊन कधीही कन्फ्रंट केलं नव्हतं. आणि ह्या चित्रपटाच्या निमित्ताने मी आणि छाया दोघीही एकदा त्या सेशनला गेलो होतो. जबरदस्त घाबरलो होतो की काय होणार आहे काय नाही, कारण आतमध्ये त्या तिथे त्या रूमच्या बाहेरच लिहिलेलं न्यूड नो एंट्री. सो मुळात एक व्यक्ती कोणीतरी असणार आहे जे न्यूड असणार आहे आणि बाकी सगळेजण पेंट करतायत किंवा स्केच करतायत. सो तिचा कम्फर्ट झोन काय आहे, तिला बघताना आमचा कम्फर्ट झोन काय आहे, त्या स्टुडंट्सचा अप्रोच काय आहे, असे खूप वेगवेगळे प्रश्न होते आत जाण्याच्या आधी. पण आत गेल्यानंतर असं लक्षात आलं की हे एक अत्यंत सोपी अशी प्रोसेस आहे. सूर्याला कसली भीती, हे सूर्याला कसली भीती, इथे पोचती या धग धग दिस येती दिस जाती येती जाती माय गो येती जाती माय गो. एकूण या कॉन्सेप्टबद्दल की आपल्याला अशी कल्पना सुचली आणि त्याचा सिनेमा करायचा आहे, तर एकतर ही कल्पना कशी सुचली तुला? आणि ॲक्च्युली आम्ही कॉलेजला जे होतो ना त्यावेळी एक ती रूम बंद असायची, त्याच्या मागे एक बोर्ड असायचा की न्यूड नो इंटरव्ह्यू. त्यामुळे एखाद्या जेव्हा जेव्हा अशा गोष्टी बंद असतात ना, आपलं कुतूहल जास्त चालू होतं की नक्की काय होत असेल आतमध्ये काय असेल. त्यामुळे ते मला कॉलेजपासून होतं की बेसिकली कोण असतील ह्या, की म्हणजे स्त्री आणि पुरुष दोन्ही न्यूड मॉडेलिंग करतात. त्याचे मिसकन्सेप्शन आहे की फक्त स्त्रियाच करतात, असं काही नाही. स्त्री असतात, पुरुष असतात, मातावी माणसं, मातावी बायका, सगळे वेगळ्या वयोगटातली माणसं असतात. तर मला नेहमी प्रश्न पडतात आपल्या घरी काय सांगत असतील की मी काय काम करतो, किंवा आपण मुलं नॉर्मली विचारतात ना आई वडिलांना की तुम्ही काय करता वगैरे, की आई वडील पण सांगतात की तुझ्यासाठी मी एवढं सगळं करतो वगैरे. तर काय वाटायचं, हे घरी कसं सांगत असतील, काय सांगत असतील घरी, कोणतं काम करतात, मग त्यांना हे काम का करावं लागलं, मग त्यांनी हे काम करताना त्यांनी सोडलं का नाही, पुढे हे कंटिन्यू का केलं, असे बरेच प्रश्न कॉलेजपासून होते. पण ते म्हणतात ना की एखादी गोष्ट करायला आपल्या स्वतःचा सेय यावा लागतो. त्यामुळे मला वाटतं एक अशा 5-6 सिनेमा केल्यानंतर मला तर वाटलं की आता ही गोष्ट आपण लोकांना सांगू शकतो आणि लोकांना आपण ती योग्य पद्धतीने लोकांसमोर मांडू शकतो. आणि हे सगळ्यानंतर मला असं लक्षात आलं की आपल्याला जर एक रियल गोष्ट करायची असेल तर आपण ते खवे मॉडेल आहेत त्यांच्याशी बोललं पाहिजे. म्हणून 2015 मी लक्ष्मीशी कॉन्टॅक्ट केला, म्हटलं की ज्या मॉडेल आहेत की तुमच्याशी बोलू शकतो का ऑन कॅमेरा. तर त्या आधी ते कधी कॅमेऱ्यासमोर गेल्या नव्हत्या, त्यांची आयडेंटिटी हे काम करतात तेही त्याच्या फॅमिलीला माहीत नव्हतं. पण त्या म्हणाल्या की मी आय डेफिनेटली गिव्ह यू इंटरव्ह्यू, पण तू कोणाला सांगू नकोस. तर त्यांच्या मावशी, लक्ष्मीच्या मावशी आवई म्हणून आहेत, त्यांचा दोघींचा मी इंटरव्ह्यू घेतला. इनफॅक्ट तिघींचा अजून एक आहे, त्यांचा तिघींचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांना मी सगळे प्रश्न विचारले जे माझ्या मनातले प्रश्न होते. एक 40 मेजर प्रश्न होते, तर त्या सगळ्यांची त्यांनी अगदी दिलखुलासपणे उत्तरं दिली की हे हे हे. आणि त्यांना म्हटलं शेवटचा प्रश्न की तुमच्या ह्या तुमच्या जो तुम्ही जे करता त्यावर जर सिनेमा आला तर तुम्हाला कसं वाटलं, तर ते म्हणतात की आम्हाला अजून आर्ट गॅलरी काही माहीत नाही आहे, आम्हाला अजून माहीत नाही की आमच्या चित्रांचं पुढे होतं काय, पण जर आमच्यावर सिनेमा येत असेल तर लोकांपर्यंत पोचेल की आम्ही काय करतो. आणि त्यामुळे मला वाटतं इतका एक रूप मिळाला आणि त्याच्यावरती मग अख्खी गोष्ट लिहिली. कामात काय बी वंगाळ नाही. तू बी हेच काम का नाही करत? अगं लहानाची जिंदगी आहे, शिक्षण आहे त्याच. शिक्षण नाही थांबलं पाहिजे. न्यूड या सिनेमाच्या निमित्तानं माझ्यासोबत आहे लेजेंडरी ॲक्टर नसिरुद्दीन शाह आणि दिग्दर्शक रवी जाधव. तुम्हा दोघांचंही मनापासून स्वागत आहे झी 24 तासमध्ये. नासिर सर, म्हणजे आम्ही खूप एक्सायटेड आहोत, कारण न्यूडमध्ये आम्ही तुमची झलक पाहिली आणि आम्ही याआधी देऊळमध्येही तुम्हाला पाहिलं होतं आणि आता झी स्टुडिओजच्या सिनेमात तुम्ही आहात. आणि एकूणच न्यूड हा एक वेगळा विषय आहे, तर तो एक अनुभव सगळ्यात आधी तर शेअर करा. रवि की मैंने दोनों फिल्में देखी थी पहले, नटरंग और बालगंधर्व, बहुत ही अच्छी लगी थी मुझे. देउल में
काम करते वक्त उमेश ने जब मुझे अप्रोच किया तो मैंने कहा भाई मुझसे मराठी आती नहीं, तो उसके डायलॉग मैं कुछ 15 दिन पहले लेकर याद करने लगा था, और फिर भी मुझ थोड़ी सी मुश्किल हुई क्योंकि आसानी से दूसरी जबानें चढ़ती नहीं हैं मेरी जबान पर। और इस बात से बहुत रिलीफ मिली जब रवि ने बताया कि आपको हिंदी में ही बात करनी है लेकिन अगर मराठी में भी बोलना पड़ता तो मैं मेहनत करके वो डायलॉग याद कर लेता, क्योंकि मराठी मेरी कमज़ोर है, समझ तो लेता हूँ, उच्चारण नहीं सही बैठता इसीलिए, और जो जिस जबान का उच्चारण सही ना करूँ वो मुझे बोलने में ज़रा हिचक महसूस होती है। गुजराती भी मैं ज़रा रुक रुक के बोलता हूँ, हालांकि मेरी पत्नी गुजराती है। और बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहा, जैसा कि मैंने पहले कहा शूटिंग ख़त्म करने के बाद मुझे लगा कि ये तो बहुत जल्दी ख़त्म हो गई शूटिंग जब हमने प्रोमो में आपकी झलक देखी, मतलब विदाउट चप्पल या शूज़ के आपकी एंट्री है, और उसके बाद आप एक पेंटर है और आप घोड़ों की तस्वीरें निकालते हैं, तो कहीं पे हमें ऐसे लगा कि ये सारी चीज़ें MF हुसैन इनसे थोड़ी कनेक्टेड लग रही है। इसका सही जवाब तो रवि दे पाएंगे, लेकिन मुझे लगता है कि ये कैरेक्टर रिप्रेजेंट करता है हर उस आर्टिस्ट को जिसकी जबान बंद कर दी जाती है, भले ही वो अलेक्जेंडर सोल्जेनिटसन हो या सलमान रुश्दी फतवे के अंदर रहता हुआ हो, या जो कनाडा के जो राइटर हैं जिनके ऊपर बैन लगा दिया गया है, या कोई भी, या MF हुसैन हो। तो ये ख़ास मेरे ख्याल से MF हुसैन पर बेस्ड नहीं है, इट्स रिप्रेजेंटेटिव ऑफ जिस तरह से एक आर्टिस्टिक आवाज़ को सप्रेस किया जाता है, ऐसी मेरी रीडिंग है। हर इंसान में खुदा होता है और खुदा में इंसान, मुसव्विर इन दोनों से परे जाकर कुछ खोजने की जरूरत करता है। कपड़ा जिस्म पे पहनाया जाता है, रूह पे नहीं, और मैं अपने काम में रूह खोजने की कोशिश करता हूँ। नासिर जी, कहीं पे आपको अक्सर मराठी नाटक कहे, मराठी स्टेज, मराठी फिल्में, ये आपने अक्सर इंटरेस्ट दिखाया है इन चीज़ों में, मतलब ये सारी चीज़ें आर्ट की तरह ही आप देखते हैं उसे, मैं नहीं कहती कि आप मराठी है इसलिए देख रहे हैं, पर क्या अलग लगता है आपको, मराठी स्टेज है, मराठी फिल्में हैं, इनके बारे में? एक तो मराठी स्टेज में जितनी ओरिजिनल राइटिंग हो रही है मेरे ख्याल से किसी ज़बान में नहीं हो रही, थिएटर में जहाँ तक मेरा इल्म है, हिंदी में तो डेफिनेटली नहीं हो रही, उर्दू में तो है ही नहीं। हिंदी के मेरे ख्याल से 2-4 नाटक हैं, और जितने होते हैं नाटक हिंदी में आप देखें तो वो तेंदुलकर जी के मराठी के नाटक अनुवाद करके होते हैं, या गिरीश कर्नाड के जो कन्नडा में लिखे हैं वो अनुवाद होते हैं, या बादल सरकार के जो बंगाली में लिखे हुए वो अनुवाद होते हैं। हिंदी के में ओरिजिनल राइटर्स तो हैं ही नहीं। मराठी थिएटर हमेशा वाइब्रेंट और ज़िंदा रहा है अपनी राइटिंग के बल पर, और अपने जो ट्रेडिशंस हैं उसके ऊपर खड़ा है, इसीलिए दम है उस थिएटर में। और परफॉर्मिंग आर्ट्स तो लगता है महाराष्ट्रियंस की नस नस में है, कोई मेरे ख्याल से मराठी घराना ऐसा नहीं होगा जिसमें कोई सिंगर या कोई म्यूजिशियन या कोई पेंटर या कोई पोएट या कोई राइटर ना हो। इट्स जस्ट कल्चर इज इन देयर जेनेटिक कोड ऐसा लगता है। और एक्सपेरिमेंटेशन जितना हुआ है मराठी प्लेज प्ले राइटिंग में, चाहे वो सतीश आलेकर हों या तेंदुलकर जी हों या अब करंट राइटर्स हों, कुछ दिनों पहले एक मैंने मराठी नाटक देखा जिसमें सोनाली थी, जिसमें वो अबाउट दो लड़का लड़की जो फेसबुक पर एक दूसरे से कम्युनिकेट रोमांस, हाँ इट वॉज फैंटास्टिक, और जब वो मिलते हैं तो कुछ कहने को है नहीं उनके पास, यू नो। इस तरह की चीज़ें लिखी जा रही हैं जो हिंदी थिएटर में कहीं दूर दूर तक नहीं है। और मराठी सिनेमा अगेन इज अपने ट्रेडिशंस की जड़ों पर खड़ा है। सबसे पहले जो फिल्म मेकर्स थे वो महाराष्ट्रियन ही थे, सबसे पहले स्टूडियोज बने तो या तो कोल्हापुर में थे या पुणे में थे। सो रेत के घर पे आप नहीं, रेत के फाउंडेशन पे घर नहीं बना सकते ना, एंड दैट्स द ग्रेट थिंग अबाउट मराठी थिएटर एंड सिनेमा, इट्स अ रॉक सॉलिड फाउंडेशन। हर इंसान में खुदा होता है और खुदा में इंसान,
मुसव्विर इन दोनों से परे जाकर कुछ खोजने की जरूरत करता है। कपड़ा जिस्म पे पहनाया जाता है, रूह पे नहीं, और मैं अपने काम में रूह खोजने की कोशिश करता हूं। रडू नको सांगितलं ना तुला, मेला तो माणूस म्हणून समज, कुकु पुसून टाका दी त्याचं। माझ्या पोराला इसे का वाटत मला, यासाठी पैसे पाहिजे तुला, यासाठी पैसे पाहिजे तुला वसाड्या, यासाठी पैसे पाहिजे। मला काम पाहिजे। अगे तू काय काम करते? तू भी हेच काम का नाही करत? अगं लहान्याची जिंदगी आहे, शिक्षण आहे त्याच। शिक्षण नाही थांबलं पाहिजे। यमुने, आता मुंबईला अजिबात घाबरायचं नाही। कोणी आपल्याला अरे केलं की आपण भी आवाज चढवायचा, आणि काय रे असं करायचं। न्यूडिया सिनेमासाठी तुम्हा दोघांना खूप खूप शुभेच्छा, आणि पुढच्या वाटचालीसाठी ऑल द बेस्ट सर, और मिलते रहेंगे दोबारा। थँक्यू सो मच, थँक्यू थँक्यू। विरजनदस्त रवींद्रसह जयंती वाघधरे, सी मीडिया, मुंबई। झी 24 तास रहा एक पाऊल पुढे।